खेळण्याचा मोह मोठ्यांना आवरत नाही त्यात लहान मुलांची काय भिसार, असाच फुटबॉल खेळण्याचा मोह न आवरल्याने हृदयात छिद्र असलेल्या 6व्या वर्गात शिकणाऱ्या मुलाचा फुटबॉल खेळताना भोवळ येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथील नवोदय विद्यालयात घडलेली आहे. संगम खिलेश्वर बोपचे वय 11 वर्ष राहणार सोनी गोरेगाव गोंदिया असे मृतकाचे नाव आहे. त्याच्या मृत्यूने गावात शोकमुळा पसरली आहे. सर, त्याला आजार होता हे आम्हाला आणि शाळा प्रशासनाला बिलकुल माहिती नव्हतं. ज्यावेळेस त्याला दवाखान्यामध्ये सापडलेला आम्ही घेऊन गेलो त्यावेळेस त्याचं ECG काढला आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. आणि त्यानंतर जेव्हा पॅरेंट आले आणि ही पोलीस केस झाली तेव्हा पॅरेंटनं जे आहे त्या पोलीस केसमध्ये पोस्टमॉर्टम करू नका अशी विनंती अर्ज सादर केला. आणि त्या विनंती अर्जामध्ये जे आहे त्यांनी पूर्ण नमूद केलं की त्याला 3 ते 4 वर्षापासून जे आहे त्याच्या हृदयाला छिद्र होतं, त्याची जी आहे मुंबईला जी आहे ती ट्रीटमेंट सुरू होती, त्याची गोंदियालाही हार्ट हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट सुरू होती, त्याच्यावरती आयुर्वेदिक जे आहे ते उपचार सुरू होते आणि बॉम्बेच्या त्या ज्या हृदयरोग तज्ज्ञ जे आहे त्यांनी त्यांना जे आहे ते बायपास करण्याचा सल्ला दिला होता की याच्या हृदयाला छिद्र असल्यामुळे त्याचा बायपास करणं जे आहे फार गरजेचं आहे. परंतु पॅरेंटनी ते बायपास केलं नाही असंही त्या विनंती अर्जामध्ये नमूद आहे. आणि तेव्हा आम्हाला माहिती पडलं की याला हार्ट डिसीज आहे आणि पॅरेंटनी कबूलही केलं की माझ्या मुलाचा मृत्यू जो आहे तो हार्ट डिसीजमुळे झालेला आहे. त्याच्यामुळे मला याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन नाही आहे, शाळा प्रशासनाला काही जबाबदार नाही आहे. आणि तेव्हा मला माहीत पडलं की याला हार्ट डिसीज होता, याच्यापूर्वी त्याला हार्टबद्दल काहीतरी समस्या आहे याची माहिती स्कूल शाळा प्रशासनाला बिलकुल नव्हती. संगम बोपचे या विद्यार्थ्याला एक नवोदय विद्यालयातील त्यांचे एक सिस्टर आणि 3 ते 4 शिक्षक लोक इथे घेऊन आले होते. जेव्हा तो इथं आला तेव्हा बेशुद्ध अवस्थेत होता. आम्ही त्याचे सगळे पल्स, BP, ऑक्सिजन लेवल आणि जिवंत असण्याचे जे सगळे साईन सिम्टम्स असतात आम्ही ते सगळं चेक केलं. पेरिफेरल पल्सेशन सगळे चेक केले पण आम्हाला जिवंत असण्याचे एकही साईन्स आढळून आले नाही. आम्ही मॉनिटर लावलं त्याच्यात पण बघितलं पण त्याच्यात पण काही आढळून आलं नाही. त्याच्यानंतर आम्ही ॲड्रेनालिन नावाचं इंजेक्शन त्याला दिलं पण त्याच्यातही त्याचा रिस्पॉन्स आला नाही. नंतर मी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वाडिवा यांना कॉल करून बोलवलं. ते आले, त्यांनी पण परत चेक केलं आणि शिक्षकांना आणि त्या सिस्टरांना सांगितलं की तुम्ही आणलेला विद्यार्थी हा मृत झालेला आहे म्हणून आम्ही हे त्यांना डिक्लेअर केलं. परंतु आणि मग त्यांना विचारलं पण की आधी काय झालं होतं बा, तो असा बेशुद्ध कसा पडला. तर त्यांच्या म्हणण्यानुसार की तो खेळत होता आणि खेळता खेळता बेशुद्ध झाला. त्या लोकांनी त्यांना तिथं CPR दिलं परंतु त्याचा काही रिस्पॉन्स नव्हता. इथं आल्यावर पण आम्ही CPR वगैरे सगळं दिलं पण त्याच्यात पण काही रिस्पॉन्स नव्हता. मग त्यांनी आम्हाला डॉक्टरांना विनंती केली वाडिवा सरांना की त्यांना फर्दर कन्फर्मेशनसाठी ECG करायचं आहे म्हणून त्यांना तर ECG इथं होईल का, तर ECG इथं अवेलेबल नसल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की इथे ECG होऊ शकत नाही. तर त्यांनी मग साकोलीला जाण्याची विनंती केली तर वाडिवा सरांनी मग त्यांना फर्दर साकोलीला पाठवलं. मृत झाले हे ECG द्वारे त्यांना फक्त एक कन्फर्मेशन पाहिजे होतं त्यासाठी ते घेऊन गेले होते. परंतु मृत्यू हा जेव्हा इथं आले ते आधीच झालेला होता. इथं त्याला जिवंत असण्याचे कोणतेच साईन सापडले नाही.